घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. श्री संत काणीप्रांत महाराजांच्या यात्रा उत्सवाला सुरुवात. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या रावेर तालुक्यातील खाणापूर या गावातील श्री संत काणीप्रांत महाराजांच्या यात्रा उत्सवात सुरुवात. सुमारे 250 वर्षांची परंपरा असलेल्या काणीप्रांत महाराजांच्या यात्रा उत्सवाला महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातील भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी असते. खानदेशातील प्रसिद्ध वरणभट्टीचा महाप्रसाद या ठिकाणी भाविकांसाठी बनवण्यात येतो. भट्टी बनवण्याची आगळीवेगळी पद्धत या खाणापूर ग्रामस्थांची परंपरा आहे. शेकडो क्विंटलच्या भट्टी शेकण्याची खाणापूर ग्रामस्थांची प्रथा. 7 प्रकारच्या डाळी एकत्र करून वरण बनवण्यात येते. 3 दिवसीय यात्रा उत्सवात भाविकांची मोठी गर्दी असते. खाणापूर गावात अनेक वर्षांपासून भरते आहे. किती वर्षापासून भरते काय तुमची माहिती आहे? पूर्ण माहिती सांगा. चालेल. काणीप्रांत महाराज परिस्थिती अशी आहे की आमचे इथले जे परशुराम महाराज होते सुतार, ते निरोळ ऐरवळ्याला काम करत होते आणि तिथून त्यांना मळी जे आहे नगरला त्यांची इथं त्यातून त्यांना त्यांची देणगी मिळाली परशुराम महाराजांना. मग तिथून त्यांनी ते खाणापूर निरूळ आणि ऐरवळी त्या तिथून ती म्हणून जाता आहे. आमच्या इथे जवळजवळ आज 240 वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि त्या मळीवरती आम्ही दर यात्रा झाल्यानंतर 6 महिने तिथे जातो. ते गुरु म्हणजे आमची गुरुची गादी येते पंचमीला मळी नगर. त्याच्यानंतर इथे आणि नंतर मग इथं पौष वद्य अमावस्या याला काठी असते. येथून आम्ही अजनाळा जातो. अजनाळा काठी गेल्यानंतर भगत सर्व भगतगण गावातील मंडळी आणि तिथे पूजा वगैरे झाली की नंतर मग संध्याकाळी घरी येतो. त्यानंतर दुसऱ्याची यात्रा असते. आज म्हणजे आज दुसरा दिवस आणि आज रात्री या पूर्ण गावामध्ये आम्ही फिरतो भगतचे सर्व गाव आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर आरत्या असता बाया असता. त्यानंतर मग परत आज जवळजवळ आमच्याकडे जवळ 5 ते 6 हजार लोकांचा जेवणाचा प्रोग्राम असतो संध्याकाळी रात्री प्रसादाचा. इथे गेम झाल्यानंतर तो प्रोग्राम 9 वाजेपर्यंतला सुरू होतो रात्री. ते झाल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी 5 पावलीवर चोरोडच्या शिवमध्ये 5 पावली आहे तिथे जाता. तिथे गेल्यानंतर परत प्रोग्राम झाल्यानंतर परत गाव तिथून नाचत नाचत ते इथपर्यंत येतात. अशी आमची 3 दिवसापर्यंत यात्रा आहे आणि 250 ते 250 वर्षावर हे आमची मंदिराची परंपरा अशी आहे की आम्ही देवकाठीच्या 1 दिवस आधी गावांना पूर्ण आमंत्रण देऊन देतो. ते आमंत्रण दिल्यानंतर घरोघरून पूर्ण लोक इथे आटा वगैरे काही आणता सर्व सामान आणता आणि तोच आटा आम्ही आजच्या दिवशी तयार करतो. सर्व तरुण मंडळी येऊन सण ते सगळं भिजवता गिजवता हे गवऱ्या टाकता. गवऱ्या आम्ही 2 ट्राल्या गरताळून आणतो पाडातून. त्या 2 ट्राल्या गवऱ्या टाकून त्याच्यामध्ये हे बट्टी भजवली जाते. ते भजवल्यानंतर इथे खजिना आहे आमचा. त्या खजिन्यामध्ये ते टाकतो आणि रात्री मग ते पोहा बसतो. त्यावेळेला ते सुरुवात होते आणि जवळजवळ ते वरण मिक्स डाळीचं वरण जवळजवळ 21 सांडे होता आणि सगळं पूर्ण गाव म्हणजे पंचक्रोशीत लोक पूर्ण जेवणाला येतात. आजपर्यंत आमचं इतकं झाल्यावर बी आम्हाला आजपर्यंत खुटलं नाही. हे आमची 250 वर्षापासून परंपरा ही चालू आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV चॅनल आवाज TV, आवाज आपल्या सर्वांचा.